श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. सुमन किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बांगड्याची रेसिपी करणार आहे. आता बाजारात ताजे बांगडे मिळतात बघा. हा एक बांगडा आहे. हा मी 6 बांगडे घेतलेले आहेत. 5 बांगडे मी फ्राय करणार आहे आणि एक बांगड्याचे मी छोटे तुकडे करून घेतले आहेत. त्याचं मी कालवण बनवणार आहे. आता मी आलं लसूण एका प्लेटमध्ये घेतलं आहे. 2 ते 2.5 चमचे घेते. बांगड्याला आपण फ्राय करण्यासाठी लावण्यासाठी त्याच्यामध्ये थोडीशी हळद घेते, लाल तिखट घालणार, गरम मसाला घालणार आणि मीठ घालून घेणार. आणि मुख्य कारण म्हणजे बांगड्याला मी कोकम लावून घेणार आहे. कारण की कोकमाचं मी आगळ थोडंसं घट्ट असं भिजत ठेवली होती कोकम. त्याचा आगळ काढून थोडंसं मी त्यात मिक्स करून घेणार आहे. कोकम लावल्यामुळे बांगडा खूप छान लागतो, उग्र पण लागत नाही आणि आंबटपणा थोडा आल्यामुळे त्याला खूप छान चव येते कोकमामुळे. आता हा मसाला सगळा मी बांगड्याच्या भागाभागामध्ये भरून घेते. असे चिऱ्या पाडून घेतल्या आहेत मी. चिऱ्या पाडल्यामुळे काय होतं, मसाला आतपर्यंत जातो. आता बघा, सगळ्या बांगड्यांना मी असा मसाला अगदी लावून घेणार आहे. तर सगळा मसाला असा लावून घ्यायचा आपण. संपूर्ण बांगड्यांना मी मसाला असा अगदी त्याच्या भेगामध्ये भरून लावून घेते. आता मी मसाला लावून झालेला आहे सगळा बांगड्यांना. आता हे मी असं लावून आपल्याला थोडं मॅरिनेट करायला ठेवून देते. तोपर्यंत मी आता बांगड्याच्या रश्श्याची तयारी करूया आपण. मालवणी रस्सा करणार आहे. कच्चा मसाला आपल्याला सगळा घ्यायचा आहे. त्यासाठी मी थोडंसं खोबरं घेतलं आहे. एकच बांगडा असल्यामुळे मसाला कमी घेतला आहे. 1 चमचा धणे आहे, लाल तिखट, हळद, कच्चा कांदा आहे, 4-5 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आणि 1 पाववाटी खोबरं आहे. आता हा सगळा मसाला आपल्याला अगदी फाईन बारीक वाटायचा आहे. माशाची आमटी करताना कधी पण मसाला अगदी बारीक वाटावा. तर मसाला पण वाटून झालेला आहे. तर मी आता एक छोटीशी कढई ठेवली आहे. त्यामध्ये मी 2 ते 2.5 माप तेल घालत आहे. माशाच्या व चिकनच्या गोष्टीला कधी पण थोडंसं आपल्याला तेल थोडं जास्त घालायचं. थोडी तरी आली की चांगली चव येते. आता तेल आपलं तापत आलेलं आहे. त्यामध्ये फक्त मी 2 लसणीच्या पाकळ्या घातल्या आहे. आमटी मला थोडीशीच करायची आहे म्हणून 2 लसणीच्या पाकळी. लसणीची पाकळी जराशी थोडीशी परतली गेली की त्यामध्ये मी एक अर्धा चमचा अजून लाल तिखट घालते. लाल तिखट तेलात घातल्यामुळे आपल्याला कालवणावर चांगली तरी येते त्याच्यामुळे. आणि आता मी बारीक फाईन वाटलेला मसाला त्याच्यामध्ये घालून घेते. आता मसाला घातल्यानंतर ह्याला आपल्याला छान परतून घ्यायचा. मसाला अगदी तेल सुटेपर्यंत परतायचा, कारण की आपण कच्चा मसाला वाटला होता ना म्हणून. तर याला चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. एक 5 ते 7 मिनटं तरी याला चांगला परतून घ्यायचा, अगदी याचं तेल सुटेपर्यंत. आता बघा, याचं साईडने तेल सुटायला लागलेलं आहे परतून. माशाची आमटी करायला काही वेळ लागत नाही, पटकन होते. मला तर असं मच्छीचं याचं जेवण करायला खूप आवडतं, ताबडतोब होतं. एक आमटी केली, फ्राय केलं की जेवण झालं. आता बघा, मसाला आपला चांगला परतत आलेला आहे. आता याच्यामध्ये जे वाटण वाटलं होतं त्याचं जे मी पाणी काढलेलं आहे थोडं, ते पाणी आपण त्याच्यात थोडं घालून घेऊया. आता याच्यात चवीपूर्ण मीठ घालते. आणि मी चिंचेचा जो कोळ काढलेला होता तो कोकमाचा कोळ आपल्याला याच्यात घालून घ्यायचा आहे. तुम्ही चिंचही याच्यामध्ये वाटू शकता मसाल्याबरोबर. पण मी याला कोकम भिजवून ठेवली होती. त्या कोकमाचं मी 1-2 चमचे याच्यामध्ये आगळ घालून घेणार आहे. थोडं पाणी घालून याला पहिलं मी सरसरीत करून घेते. व्यवस्थित सरसरीत झाल्यावर आता मी 2 चमचे याच्यामध्ये कोकमाचा आगळ घालते, म्हणजे थोडा रश्श्याला आंबटपणा येईल. आता याला एक उकळी आली की आपल्याला याच्यामध्ये
बांगडा जे छोटे छोटे बांगडे केलेले आहेत ते आपल्याला त्याच्यामध्ये सोडून घ्यायचे. आता बघा रस्सा आता आपला तयार झालेला आहे. थोडीशी उकळी यायला लागली आहे. आता मी बांगड्याचे 4 तुकडे केले होते ते याच्यामध्ये तो सोडून घेते. ह्याला आपल्याला जास्त आता उकळी आणायची नाही. ह्याला एक 5 ते 10 मिनटं फक्त शिजू द्यायचं. आता आपला रस्सा बघा तयार आहे बांगड्याचा. छान आमटी झालेली आहे. चांगली तरी आली बघा याला, सुंदर अशी. आता आपण याला बाजूला ठेवून देऊया. आता आपण फ्राय करायला घेऊया मासे. त्याच्यासाठी मी बारीक रवा घेतला आहे 2 ते 4 चमचे. त्याच्यात मी चवीनुसार मीठ घालते. तुम्ही त्याच्यात थोडं तांदळाचं पीठ पण घालू शकता. माझ्याकडे संपलं होतं म्हणून नाही घातलं. याच्यामध्ये थोडीशी हळद आणि लाल तिखट घालून घेते. लाल तिखट आणि थोडं गरम मसाला पण घालणार. आता हे वरचं आपलं कवरिंग आपण एकत्र करून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता ते मसाला लावून ठेवलेला जो बांगडा आहे तो ह्याच्यामध्ये आपल्याला कवर करून घ्यायचा आहे रव्यामध्ये फ्राय करण्यासाठी. एकीकडे मी तवा तापायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये तेल तापायला ठेवलं मी. आता आपण बांगडा घेऊन रव्यामध्ये चांगला मिक्स करून अगदी त्याला चांगलं कवर करून त्याला फ्राय करून घेऊया. एक एक बांगडा आपण तव्यामध्ये टाकूया. एकत्र मी आता याच्यामध्ये 3 बांगडे टाकणार आहे. आता बांगड्याचा सीझन आलेला आहे. बांगडे खूप बाजारात मिळतात. आता तेल तापलं आहे त्याच्यावर टाकूया. बारीक गॅस ठेवायचा, गॅस फास्ट ठेवायचा नाही. आता आपले बांगडे एकीकडून फ्राय झालेले आहेत. मी आता तुम्हाला पलटी करून दाखवते. छान रंग आला आहे बघा. मस्त फ्राय झालेला आहे. मध्यम आचेवरच करायचे, फास्ट नाही करायचा. आता हे बांगड्यातील एक गाबोळी होती ती पण फ्राय करायला ठेवली आहे मसाला लावून. आता दुसरी बाजू पण मी तुम्हाला पलटून दाखवते. छान लाल कलर आला बघा. आता आपला बांगडा फ्राय झाला आहे. तर आपला आता ताट तयार आहे बघा. माशाची बांगड्याची आमटी आहे, भाकरी आहे, बांगडा फ्राय आहे. मस्त ताट तयार झालं. तर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. थँक्यू.